नयन धडपडून जागा झाला. त्याने नीट कान देऊन तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला. गुरुजी, भेंडी, हा गुरुजींच्याच काठीचा आवाज आहे, असं म्हणत तो जागेवरच उठून बसला. विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा हे तिघेही नदीवरून स्वतःचा जीव वाचवत जंगलात आत आले होते. रात्र बरीच झाली होती. दिवसभरचा थकवा आणि त्यात आधीच्या रात्रीचं जागरण. त्या तिघांनाही झोपेची खूप गरज होती, पण त्यांच्या जीवाची सुरक्षाही तितकीच महत्त्वाची होती. गाठोड्यावाल्या बाबांकडे अशा परिस्थितीचा खूप चांगला अनुभव होता. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील बराच काळ हा स्मशान, जंगल आणि अनेक विराण पडलेल्या जागांवर घालवला होता. गाठोड्यावाल्या बाबांच्या सांगण्यावरून त्या तिघांनी झाडांच्या बऱ्याच फांद्या तोडून आणल्या. त्यांनी एका जाडखोडाच्या झाडाची निवड केली आणि त्या झाडाभोवती त्यांनी त्या फांद्यांच्या मदतीने एक प्रकारचं वर्तुळाकार कुंपण बनवलं. सीमेवरचे जवान जसं पोत्यांच्या मदतीने तात्पुरतं बंकर बनवतात, अगदी तसंच गाठोड्यावाल्या बाबांनी त्यावर काही गोष्टी शिंपडल्या, जेणेकरून जंगली श्वापदे आणि अमानवी शक्ती त्यांपासून लांबच राहतील. त्यांना आता फक्त विश्रांतीची गरज होती. सगळे तिथेच गाढ झोपले, पण नयनला अचानक जाग आली आणि त्याने तो गुरुजींच्या काठीचा आवाज ऐकला. तो धडपडून उठून बसला. तो कसाबसा जागेवर उभा राहिला, पण त्याला गाठोड्यावाल्या बाबांनी सांगितलेली ती गोष्ट आठवली. आपण तिघे जोपर्यंत या कुंपणाच्या आत आहोत तोपर्यंत सुरक्षित आहोत, पण जर एकानेही रात्रीचं इथून कुठे एकटं जायचं ठरवलं तर तो एकटाच नाही, बाकीचे दोघेही संकटात सापडतील. त्यामुळे आकाशात उजाडेपर्यंत आपल्याला इथेच आश्रय घ्यायचा आहे. नयनने विशाल आणि गाठोड्यावाल्या बाबांकडे एकदा पाहिलं. ते दोघेही गाढ झोपले होते, म्हणून मग तोही जागेवर बसला. त्यांनी गुरुजींच्या काठीचा आवाज परत ऐकण्याचा बराच प्रयत्न केला, पण तो आवाज त्याला परत ऐकूच आला नाही. म्हणून मग तोही झोपी गेला. सूर्याची पहिली किरणं अंगावर पडताच गाठोड्यावाल्या बाबांना जाग आली. विशाल आणि नयन अजूनही गाढ झोपले होते. गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांची झोळी उघडली आणि त्यांनी झोळीतील ते तीनही जादुई दगड बाहेर काढले. ते खरंच विलक्षण होते. त्यांनी असे दगड आजवर कधीच पाहिले नव्हते. ते उजेडातही त्यांची एक वेगळी चमक दाखवून देत होते. असे आपल्याला अजून 4 दगड गोळा करायचे आहेत, विशाल डोळे चोळत म्हणाला. त्याचा गाठोड्यावाल्या बाबांवरचा राग आता निघून गेला होता. त्यांनी ते दगड त्यांच्या झोळीत परत ठेवून दिले. त्यांनी हळूहळू झाडाच्या फांद्या बाजूला केल्या. निसर्गातील सकाळची ही शुद्ध हवा. गाठोड्यावाल्या बाबांनी एक मोठा श्वास घेतला. 4था दगड कुठे मिळेल याचा मला एक अंदाज आहे, गाठोड्यावाले बाबा म्हणाले. खरंच खरंच तुम्हाला माहीत आहे 4था दगड कुठे असेल तो? विशाला त्याच्या चुकीची जाणीव झाली होती, म्हणून तो जरा मान खाली घालतच म्हणाला. मला माफ करा, काल मी जरा रागातच तुम्हाला बोललो, पण तुमचा अंदाज बरोबर होता. तो दगड आपल्याला नदीजवळच मिळाला, पण मग हा 4था दगड कुठे आहे? मी ऐकलं आहे खूप वर्षांपूर्वी या जंगलात 3 बायकांनी आश्रय घेतला होता. त्या काळ्या जादू करण्यात खूप हुशार होत्या. त्यांनी या जादूनेच गावातील अनेकांचे जीव घेतले होते. मला वाटतं तुला हवा असलेला एकतरी दगड हा नक्कीच त्यांच्याकडे आहे. तुम्ही इतक्या खात्रीने सांगताय तर चला मग आपण आता सगळ्यात आधी तिथेच जाऊ आणि त्यांच्याकडचा तो जादुई दगड घेऊन येऊ. हे वाटतं तितकं सोपं नाही. सोपं नाही? पण का? कारण त्या या जंगलात राहणाऱ्या चेटकिणी आहेत. भेंडी, गाठोड्यावाल्या बाबांचं हे बोलणं ऐकून नयनही जागा झाला. पण त्या खरंच इतक्या भयानक असतात का? हो, रात्रीच्या अंधारात त्यांवर मात करणं हे केवळ अशक्यच मानलं जातं. आपल्याला जे काही करायचं आहे ते या दिवसाच्या उजेडात करावं लागणार. पण ही गोष्ट इथेच थांबणारी नाही. आपण जर त्यांना नाही मारू शकलो तर त्या आपलं जगणंच मुश्किल करून टाकतील. एवढा मोठा धोका आत्ता पत्करणं गरजेचं आहे का? विशाल जरा विचार करतच म्हणाला. जर तुम्हाला ते दगड हवे असतील तर कधी ना कधीतरी आपल्याला या गोष्टीला सामोरं जावंच लागणार आहे. तशी सगळ्यांनीच मनाची तयारी केली आणि ते त्या चेटकिणीच्या जंगलाकडे जायला निघाले. हो,
जंगलाचा तो भाग चेटकिणीचं जंगल म्हणूनच ओळखला जात होता. खरं तर लोक या संपूर्ण जंगलापासून फक्त या चेटकिणींमुळेच लांब राहिले होते. बाकी या जंगलात इतर कोणती भूतपिशाचे आहेत याची तर कोणालाच काही माहिती नसावी. यावरूनच कळत होतं त्या चेटकिणींची ताकद किती होती ती. ते तिघेही वाटेतून जात असताना मिळतील ती सगळी बिनविषारी आणि शरीराला मानवतील अशी फळे खाऊन घेत होते. त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी आणि पौष्टिक विटॅमिन्स त्यांना योग्य प्रमाणात मिळत होते. शिवाय वाटेत मिळणारी कंदमुळेही ते आपल्या बॅगेत गोळा करत जात होते. जंगलातील या छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व गाठोड्यावाल्या बाबांना माहीत होतं. काहीच वेळात ते चालत एका विचित्र अशा जागी येऊन पोहोचले. तिथली झाडं काहीशी विचित्र दिसत होती. ती फारच उंच वाढलेली होती. त्यामुळे तिथे पावला पावलांवर त्यांची दाट सावली पडलेली होती. त्या झाडांकडे नीट पाहिलं तर त्या झाडांचे खोड, फांद्या, पानं यांना एक वेगळीच काळपट निळसर अशी छटा आलेली होती. जणू जंगलाचा तो भाग निसर्गाने चुकून चुकीच्या रंगाने रंगवला असावा. पण त्या तिघांनाही याची जाणीव झाली होती की ती आता चेटकिणीच्या जंगलात आले होते. मी सांगतो ते आता नीट ऐका. इथे या जंगलात आढळणारी एकही फळं तुम्ही खाऊ शकत नाही. इथल्या कुठल्याही वस्तूला हात लावण्याआधी तुम्हाला 100 वेळा विचार करावा लागणार आहे. पण असं का? इथे आपल्याला अडकवण्यासाठी काही जाळं तयार केलं आहे का? हो, तसंच काहीसं. त्या चेटकिणी मुद्दामून याच त्यांच्या भागात त्यांची लघवी सोडतात, ज्यामुळे इथे वाढलेली प्रत्येक झाडं, त्यांची प्रत्येक फळं ही आपोआपच विषारी बनली जातात. तुम्ही यातील एकही फळ चाखलं तर क्षणात तुम्ही बेशुद्ध पडाल. बोलण्याच्या ओघात गाठोड्यावाल्या बाबांना एक युक्ती सुचली. त्यांनी नयनकडचा एक चाकू घेतला आणि त्यांनी त्यांच्या गाठोड्यातून काहीतरी काढून ते त्यावर शिंपडून घेतलं. दुपारची वेळ होती. गाठोड्यावाले बाबा तिथल्याच एका झाडाखाली पडले होते. ते प्रचंड वेदनेत विव्हाळत होते. तिथे कोणाला तरी त्यांची जाणीव झाली होती. ते सरळ त्यांच्याच दिशेने येत होतं. इथे विशाललाही त्याची जाणीव झाली होती. गाठोड्यावाल्या बाबांना काही सांगणार त्याआधीच ती तिथे येऊन पोहोचली होती. तिचा तो अवतार फारच भयानक दिसत होता. तिच्या संपूर्ण शरीरावर हिरवट काळपट रंगाची छटा दिसत होती. तिने इथे तिथे पाहिलं. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री केल्यावर ती खाली बसली. तिने पाहिलं तर गाठोड्यावाल्या बाबांच्या हातात तिथल्याच एक विषारी फळ होतं. ती चेटकीण मनातल्या मनातच हसू लागली. तिने इथे तिथे पाहिलं. तिने गाठोड्यावाल्या बाबांचं शरीर पलटलं आणि तोच तिच्या छातीतून एक जोराची कळ निघाली. गाठोड्यावाल्या बाबांनी तो चाकू सरळ त्या चेटकिणीच्या हृदयात घुसवला. चेटकिणींना मारण्याचा हाच एक प्रभावी उपाय होता. त्यांच्या हृदयात किंवा डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करणं किंवा तिला जिवंत जाळून टाकणं. गाठोड्यावाल्या बाबांची युक्ती कामी पडली होती. ती चेटकीण कळवळू लागली. असं मानतात या चेटकिणी एकमेकींशी कधीही कुठेही संपर्क साधू शकतात. तिचा कदाचित तसाच संपर्क चालू असताना तिच्या डोक्यात चाकूने दुसरा वार केला. चला, आपल्याला लवकरात लवकर या जंगलात अजून आत जावं लागणार आहे. बाकीच्या दोघी चेटकिणी इथे कधीही पोहोचू शकतात. विशाल आणि नयन गाठोड्यावाल्या बाबांसह पुढे निघाले. काही अंतर चालल्यावर विशालला ती जाणीव पुन्हा एकदा होऊ लागली. विशालच्या एका इशाऱ्यावर तिघेही एका झाडाआड जाऊन लपले. जसं ठरलं होतं सगळं तसंच चाललं होतं. त्या चेटकिणीला मारणारा मुद्दामून तिथेच का राहील? त्यांना वाटलं तो जो कोणी होता तो त्यांच्या परिसरातून बाहेर गेला असावा. चेटकिणी त्यांचा बदला कधीच अपुरा ठेवत नाहीत. त्याही मग त्या अज्ञाताच्या शोधात त्या भागातून बाहेर निघाल्या. हीच योग्य वेळ होती. विशाल नयन आणि गाठोड्यावाल्या बाबांसहित पुढे निघाला. काही अंतर चालत असताना तिथे जंगलात एक मोठं घर दिसलं. ते घर संपूर्ण लाकडाचं बनलं होतं. नयनने आधी त्या खिडकीतून आत पाहण्याचा प्रयत्न केला. त्याला आत बऱ्याच चित्रविचित्र जादू टोण्यासारख्या गोष्टी दिसल्या. त्या वस्तू नीट जवळून पाहण्यासाठी नयनने त्या घराचं दार उघडलं.
तिथे वाऱ्याच्या वेगात निघाल्या दोघ्या चेटकिनींना याची जाणीव झाली. तसा त्यांनी त्यांचा मार्गच बदलला. आता त्या थेट त्यांच्या घराच्या दिशेने निघाल्या होत्या. तिथे कसलीही माहिती नसलेली विशाल आणि नयन आता लवकरच एका मोठ्या संकटात सापडणार होते. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.